नमस्कार, डेली होम कुकिंग फूड मध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत सोयाबीनच्या वड्यांची भाजी। सोयाबीन आहेत ना, हे काबुली चण्याच्या आकाराचे छोटेवाले सोयाबीन घेतले आहेत आणि त्याचे वड्या आहेत। हे सोयाबीनच्या बियांच्या वड्या आहेत आणि हे सोयाबीन आम्ही कोमट पाण्यात स्वच्छ धुवून ते चांगले अर्धा तास मुरवून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत हे सोयाबीन। आता ह्या सोयाबीनची भाजी बनवायची आहे। आपल्याला दाखवण्यासाठी हे सुके सडसडीत सोयाबीन या ठिकाणी घेतलेले आहेत, हे पहा। आणि बाजूच्या ताटामध्ये वाटप बनवण्यासाठी 2 कांदे कापून चांगले असे भाजून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर ह्या ठिकाणी आहे अर्धी कवड ओलं खोबरं भाजून घेतलेलं आहे ह्या ताटामध्ये आपण पाहू शकता। आणि ह्या ठिकाणी मसाल्याचे पदार्थ आहेत या डब्यामध्ये आणि अर्धा कांदा चिरून थोडंसं या वाटीमध्ये घेतलेलं आहे आणि कढीपत्त्याची पानं आहेत आणि त्याचबरोबर इकडे तमालपत्र, दालचिनी, काळी मिरी, लवंग, चक्री फूल वगैरे घेतलं आहे। 1 वाटी पाणी घेतलं आहे आणि ह्या टोपात आम्ही भाजी बनवणार आहोत सोयाबीनची। आता गॅसवरती आम्ही 1 टोप तापत ठेवला आहे, म्हणजे जो छोटा गॅस असतो बघा त्याच्यावरती आम्ही 1 टोप तापत ठेवला आहे। 2 चमचे तेल आम्ही त्यामध्ये टाकत आहोत, आपण पाहू शकता। हे शेंगदाण्याचं तेल आम्ही वापरत आहोत, 2 ते 3 चमचे तेल बस झालं। आता यामध्ये राई टाकलेली आहे, साधारणतः अर्धा चमचा। आता जिरं काय करायचं, हातावरती जरासं चोळून घ्यायचं, म्हणजे क्रश करायचं जिरं आणि मग तेलामध्ये सोडायचं। मग त्याला जिरं टाकायचं आहे बघा। आता जिरं टाकल्यानंतर यामध्ये आपण आता कांदा आणि कढीपत्त्याची पाने टाकायची आणि आता तेजपत्ता म्हणजे तमालपत्र, काळी मिरी, लवंग, चक्री फूल, दालचिनी हे टाकायचं। जरासं टाकायचं, जास्त नाही टाकायचं आणि जरा चांगलं असं तेलामध्ये परतून घ्यायचं। चला, सर्व फ्लेवर जे आहेत गरम मसाल्याचे तेलामध्ये उतरलेले आहेत, जेणेकरून आता आपण सोयाबीनची भाजी बनवल्यावर त्याला खमंग असा स्वाद येणार। आता मसाले टाकायचे आहे, त्याच्या आधी जर अशी अर्धा चमचा हळद टाकूया, अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा आपण धणे पावडर टाकली आहे आणि 2 चमचे लाल तिखट मसाला। चला, आणि आता हे चांगलं असं परतून घेऊया तेलामध्ये। आता आपण जे भिजवलेले सोयाबीन स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतले होते ना, अर्धा तास भिजवल्यामुळे ते चांगले असे फुगलेले आहेत, ते आता यामध्ये आपण ऍड करायचे आहे। चला, वाव, खूपच सुंदर दिसत आहेत ना हे सोयाबीन फुगल्यावर। आता हे चांगले असे परतून घ्यायचे। सर्व सोयाबीन चांगल्या प्रकारे या टोपामध्ये परतून झालेले आहेत। आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया। तर मीठ टाकून पण झालेलं आहे चवीनुसार। आता पुन्हा एकदा परतून घेऊया, जेणेकरून सर्व सोयाबीनच्या या वड्यांना चांगली अशी चव येईल। आता आपण हे या ठिकाणी जे पाणी घेतले ना 1 वाटी, ते सुद्धा आपण यामध्ये आता ओतायचं। चला, 2 वाटी पाणी ओतून ठेवलं आहे आणि आता पुन्हा एकदा जरा असं परतून घ्यायचं, ढवळून घ्यायचं। आता 10 मिनिटांसाठी झाकण ठेवायचंय, उकळी आल्यानंतर गॅस स्लो करायचा। तर 10 मिनिटं झाकण ठेवलं आहे, तोपर्यंत आपण या भाजी टाकायला वाटण करून घ्यायचं आहे। आता या ताटामध्ये आपण पाहू शकता 1 ताज्या नारळाची कवड आम्ही चांगल्या प्रकारे किसून घेतलेली आहे, या मिक्सरच्या भांड्यात आपण टाकत आहोत। त्याच्यावर झाकण लावून हे आता जरा फिरवून आणूया, बारीक करून लावून आणलेलं आहे, आपण पाहू शकता। आता या ठिकाणी आपण पाहू शकता 2 मध्यम आकाराचे कांदे आणि 4-5 लसणीच्या पाकळ्या या ठिकाणी आम्ही चांगले असे भाजून घेतलेले आहे तेलामध्ये। आता याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। आता या वाटप बनवण्यासाठी आपल्याला या खोबऱ्यामध्ये हे सर्व मिक्स करायचं आहे। चला, मिक्सर लावून आणूया। चला, आता चांगलं असं वाटप या मिक्सरच्या भांड्यात तयार झालेलं आहे, म्हणजे कांदा, खोबरं, लसूण, आलं सुद्धा यामध्ये चिरून टाकलं होतं। आता आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, जेणेकरून आता पुन्हा एकदा आपल्याला हे मिक्सर लावून आणायचंय पाणी टाकून। आता ग्रेव्ही चांगली अशी बारीक झाली पाहिजे, हे पहा, अशा प्रकारे ग्रेव्ही होते मिक्सरमध्ये। आपण आता हे वाटप बनवल्यानंतर सगळं मिक्स करून झाल्यानंतर पाणी टाकून पुन्हा मिक्सर लावल्यावर अशा प्रकारे ग्रेव्ही होते, ही पहा।
बघा ही ग्रेव्ही आपल्याला आता ह्या सोयाबीनच्या भाजीत टाकायची आहे. आता हे सर्व करेपर्यंत 10 मिनिटं झालेली आहे. आता आपण हे झाकण जे ठेवलं आहे ना सोयाबीनच्या भाजीवरती ते आता काढायचं आहे, कारण का 10 मिनिटे झालेली आहेत. चला 10 मिनिटानंतर हे झाकण बाजूला करत आहोत. वाव, बघा किती सुंदर. आता ह्या भाजीमध्ये आपण सर्व वाटप यामध्ये ऍड करायचं आहे, जेणेकरून ग्रेव्ही सुद्धा चांगली अशी मस्त बनेल. आपण कशा पद्धतीने सोयाबीनच्या वड्यांची भाजी बनवता ते मला कमेंट बॉक्स मध्ये सांगा, जेणेकरून पुढच्या वेळेला मी तशा पद्धतीची भाजी बनवेन. आता ही आमच्या पद्धतीची भाजी मी आपल्याला बनवून दाखवत आहे. म्हणजे कोकणाकडील पद्धत अशीच असते भाजी बनवण्याची. वाव, ही ग्रेव्ही जी आहे ना ती अतिशय उत्तम लागते जेव्हा कांदा खोबरं भाजून आपण यामध्ये ऍड करतो तेव्हा. आणि यामध्ये जो मसाला सुरुवातीला जो टाकला होता ना तो मालवणी मसाला होता. तो खास आमच्या मालवणात अतिशय उत्तम प्रकारे सर्व मसाले मिक्स करून बनवला जातो. त्याची रेसिपी मी नंतर केव्हा तरी टाकीन, तेव्हा त्याची लिंक सर्व रेसिपीमध्ये आपल्याला सांगण्यात येईल. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यातून पाणी आपण टाकून यामध्ये ऍड करायचं. आता जरा उकळी काढायची आपण छान अशी या भाजीला, जेणेकरून जे वाटप टाकलं आहे ना ते चांगलं असं शिजलं जाईल. आणि ऑलरेडी हे सोयाबीनची भाजी आता चांगली शिजलेलीच आहे. फक्त आता वाटप शिजण्यासाठी 5 मिनिटं लागतील. उकळी आली का सहज शिजेल. सोयाबीनच्या भाजीला चांगली अशी उकळी आलेली आहे. आता गॅस स्लो करायचा आणि याला उकळी सुद्धा खूपच छान पद्धतीने येत आहे, छान प्रकारे येत आहे. आपण पाहू शकता ही मस्त प्रकारे लाजवाब अशी सोयाबीनच्या वड्यांची ही भाजी तयार झाली आहे. थोडा वेळ जरा 1-2 मिनिटं उकळी येऊ दे, तोपर्यंत बशी घेऊया. आता बशीमध्ये काढून घेऊया ही भाजी. चला बशीमध्ये काढून घेऊया. बशीवर कसं वाव, काय ग्रेव्ही झाली आहे. खूपच सुंदर अशी वाफा आलेली सोयाबीनची भाजी. ग्रेव्ही सकट खायला खूप मजा येईल. आपण सुद्धा अशा प्रकारे सोयाबीनची भाजी बनवा. अशा प्रकारे आम्ही सोयाबीनची भाजी विथ ग्रेव्ही बनवली. जवळून दाखवतो कशा पद्धतीने ही भाजी दिसते, कशी दिसते ही भाजी. वाव, खूपच सुंदर अशी ग्रेव्ही झालेली आहे या सोयाबीनच्या भाजी. सोयाबीनच्या वड्यांची बनवलेली ही भाजी आपल्याला आवडली असेल तर नक्की घरी करून पहा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा. धन्यवाद.